नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुरेगाई चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज मस्तपैकी मॉर्निंग झाली. काल एक अॅनिव्हर्सरी झालेली आहे, आज एक अॅनिव्हर्सरी मस्तपैकी. इकडे बनतात घावणे आणि चाय. तर घावणे आणि चाय बनणार आहे मस्तपैकी नाश्त्याला. तर बघूया. आणि आज एक अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन. भेटूया सकाळी, भेटूया. तर आता भेटूया आपण थोडा वेळ. तर बघू आज मस्तपैकी सेलिब्रेशन. हा, सेलिब्रेशन वगैरे मस्तपैकी नाश्ता घावणे चहा. हॅपी अॅनिव्हर्सरी. थँक्यू, धन्यवाद. हा येस, ओके. झोपा नाही उडाल्या ना, झोपा नाही उडाल्या. वहिनी हॅपी अॅनिव्हर्सरी बोलतो. वहिनी हॅपी अॅनिव्हर्सरी. हे काय तुझ्याकडे पिसतं ना, बाय बघते बघ. बस मित्रांनो, ऑफिसवरनं आलेलो आहे घरी. तर आता मस्तपैकी आता आहे सेलिब्रेशन, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन. तर तिकडून आहे. तर मस्तपैकी इकडे आज रेसिपी पण छान बनते. व्हेज पुलाव ना मैं. हा, व्हेज पुलाव आणि काय म्हणतो तो. हा, नाही उचलून घेणार. तर व्हेज पुलाव भरपूर दिवसांनी आणि टॅमॅटोचं सूप एकदम मस्त घरी बनणार आहे. काय कॅल्क्युलेटर घेऊन नाचतोय. तर मस्तपैकी आज आहे आणि सेलिब्रेशन पण आहे छान छान मस्तपैकी. आणि गिफ्ट वगैरे बघूया काय भेटणार, काय कसं काय, पप्पा काय देणार, मम्मी काय देणार, एकमेकांना काय देणार. तर बघूया. आणि आता बघूया आपण मस्तपैकी इकडे तो भाजी वगैरे कट करते, गाजर बिजर मस्त पुलावासाठी. आणि इकडे अर्ध झालेलं आहे. इकडे सूपचं पण रेडी आहे. इकडे मस्तपैकी अशी फुलावांचं झाड आणलेलं आहे बघा, फ्लावरचं झाड. काय फ्लावरचं झाड आणलेलं आहे. अहो पिल्लू घेतोय ऋतू. आणि इकडे गाजर बारीक बारीक आणि ते फरस बी एकदम शेप मध्ये बघा. हा एकदम एकदम हा ओके. हा झाले. चला इकडे बघा. हा बघ, मशरूम नाही ते ठेवच. इकडे मस्त काय ठेवलंय, सूप नाही पुलावच चालू आहे. सूपचं हे काय पेस्ट बनवून घेतलेलं आहे टॅमॅटोची मस्तपैकी. इथे राईस. त्यानंतर बघूया आपण, नंतर बघूया परत. होऊ दे जरा अजून रेडी छान बघितले पुलाव. आणि भेटूया नंतर सेलिब्रेशन करताना. आणि मग पुलाव रेडी झाल्यावर पण भेटू, बघूया ना मस्त व्हेज पुलाव. भरपूर दिवसांनी महिन्यांनी बनतोय. तर बघा तर आपण ऋतूसाठी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे. थांबा थांबा. ऋतू याच मेसेज होता वाटतं तुला. नाही मग कधीची कॅडबरी शोधत होती, ती कॅडबरीच भेटत होती. गरम करा. समोस्यामध्ये गरम झालेलं पण ठेवली त्याच्यापासून. गळे असं भरपूर मेल्ट झाल्या. वरती वरती टाक. लगेच काय की सकाळी आणलेली पण आम्ही दिली नाही. तर मस्त इकडे कोटा भरलेला आहे. मित्रांनो, इकडे राईस बी झालाय तयार. सूप व्हेज पुलाव तयार झालेला आहे. टॅमॅटो सूप आणि आणि भरपूर दिवसानंतर हा व्हेज पुलाव. काजू बदाम सगळे टाकलेलं आहे तर त्याला आता जेव्हा. आणि हा काय, अरे बापरे, अजून काहीतरी म्हणजे काय पनीर आवडत नाही म्हणून आलू मटर बनवले. रेसिपी आहे आलू मटर. आणि अरे अरे अजून हा कोथिंबीर. ती पापड. अरे पापड थांबा, पापड आहे थांबा, इथेच थांबा. हा बापरे, काय अनिव्हर्सरी जोरात आहे आज. तर आधी जेवायचंय आणि नंतर केक कापायचा. ओके, तर पहिले जेवून घेऊ आणि नंतर केक कापू. बाई इथे क्लीन जेवायचे आणि धुवून आलेले बघ. ठीक आहे, तर चला जेवायला.
काय ग मावशे काय आणलेस? फुल आणले बाबा. तुम्हा दोघांना माझ्याकडून लग्नाच्या शुभेच्छा. थँक्यू बाबा धन्यवाद. हा हे बघ इकडे बघ बाप्पा आणलाय बघ नवीन. बाप्पा दाखव. दाखव आईला पप्पा. वरती वरती दाखव उचलून. वरती दाखव. दाखव आणि मी दाखवते. दाखव अरे ना. तुझे थांब फोटो थांब काढूया आपण. आपण फोटो काढ इकडे. घेऊ फोटो काढूया. जास्त नाही. बाप्पा आणलेला आहे मस्त छान. आईला आईला बघू दे. कोणी आणलं? कोणी आणलाय? दाखव आला आईला. आमचा फोटो चांगला. हा आला. तुम्ही आणला? मस्त आहे. हे आहे बाप्पा ना, बाप्पा छोटा बाप्पा मस्त आहे ना. छोटा बाप्पा. आरती दाखव आरती. आरती दाखव आईला लावून. तर मित्रांनो आणि मैत्रिणी तर चला सेलिब्रेशन इकडे मॅच महत्वाची ठरते. मावली पण आहे बघा. इकडे केक आणि हा बघ. आणि इकडे बाप्पा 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 डोका आपण हे आपण इकडे. चला काय नाही होत. करूया केक. युट्यूब मध्ये पण असतो तो पहिला पाहिजे केलं का? सगळ्यांनी युट्यूब बघा कुठे गेले? आपलं आहे, नाव आहे कोकणी कोकणा सुयोग. सुयोग. तुम्ही बघता की नाही? या पुढे ना. फोटो काढतो फोटो हा, काढ मा- आम्ही माल्यावर पाठवून चाललो. दे या शिव आहे, शिव. हा, पुढे जा. बरोबर आहे इकडे बघ. बोलो. हा. हे बाळा. पाहुजी चला कापा. इथे या ए हॅपी बर्थडे करा. मला हॅपी बर्थडे. Happy birthday to you. Happy birthday to you. येतोय का? दहा घ्या. दोन आहेत हॅपी अॅनिव्हर्सरी. हे बोला रे. हॅपी अॅनिव्हर्सरी. हॅपी अॅनिव्हर्सरी टू यू. हा, झालं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा लग्नाच्या. काय जेवण? इकडे ठेवा. ठेवा. फुल ठेव, फुल ठेव. हे भरून थोडं बरं फोटो काढ जाऊ दे आतमध्ये आपला. एक मिनिट हे फोटो काढवा. थोडी घे. अरे एवढ्या माणसाला बायको भरा काढली कुठे भीती आहे. लग्नाची बायको भीती कसली. फोटो काढ. काय पळवून आणली. मोठा घ्या तोंडात. नाही आम्ही सगळे बाबा कमी वाले आहोत. कमी याच्यावर इकडे बघा इकडे बघा. पुढे ये ना जवळ या पुढे. इकडे बघा. पुढे येत लावू नको. इकडे बघा इकडे बघा. मला भरवा तुम्ही. ये घे घे. नको. धुवायचं धुवायचं घे. फोटो काढ बाई. फोटो दुसरीकडे कोणाला देते ना. तू आहेस ना फोटो पण काढ ना. काढतो सगळं इथंच काढ. यांना पण जाऊ दे. जाऊ दे यांना पण. आले का? धन्यवाद. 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 थांब थांब जाऊ नको तुम्ही थांबा. वा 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 वा. मला वाटलं अजून काय मोठे मायना घेऊन आणलाय. तुम्हाला सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य लाखाचे नका पण करोडाचे बोला. बसा बसा. हे लाख लाख दे बसा. मराठी बोला. हो दादा.
शुगर आहे मग नको. येतात का सर्व दे इकडे तुला. 0.5 करावं. तुला पाहिजे ना इकडे मी देते. ही बघ. हे घ्या. ही बघा चालू मला कुठे गेला भाई? तुम्हाला दाखवायला आलो तुम्ही गायब यार. एक मोबाईलवर दुसऱ्या मोबाईल मी गायब नाही, ते लोकांची टेक केअर करतोय. हा ना. तू काय केक खाणार? ना. ओके नाही करते. ते निघत नाही बाबा. हे बाबा किती खातोय. हा बघा आमच्यासाठी कॅडबरी घेतोय यार. ओके मॅम. हा बघा लॉलीपॉप सारखा घेऊन गेला यार. तर आता आपण केकची टेस्ट करू, केक खाऊया. खायला मला पण दे बोलूया. भाई डिश मध्ये केक दे. चला केक खाऊया, छानपैकी केक खाऊया आणि छानपैकी एंड करूया आपण ब्लॉगचा. तिकडे गेला कॅडबरी धमाल खायला. मस्ती एकदम मस्तपैकी. दे त्याला. दोन्ही केक दिले की एकच दिलाय आणि हा केक आणलेला आहे छान. तू खाणार? टेस्ट कर बघ कसं आहे सांग मला. हा माहितीये का चला. खायचं आहे. तो पण ताईने आणलाय, तो पण टेस्ट कर म्हणजे नवीन आहे, माहिती पडेल कसं आहे ते. एकदम माझी बायको निरकून खाताना कसा आहे टेस्ट सांगणार आहे आता. एकदम भाय मला राहील ना आवडला तर. कसा आहे? कुठला छान आहे? हा नवीन कसा वाटला? नवीन रबडी आहे. चला रबडी केक खाऊ आपण आता. काय हिचा काय प्लॅन काय तुझा प्लॅन काय? काय नाही प्लॅन. काय नाही नाही. हा लॉलीपॉप घेऊन का फिरतो आता म्हणजे तो बघ शोधतोय तो आता. मला तुमच्याकडे केक खाणारा आमच्या घरातला मेन माणूस. ताईने आमच्या पिल्लूसाठी मागवलेला आहे छोटा बाप्पा. छान असा छोटा बाप्पा. आमचा छोटा पप्पा. पाठीवर जरा चल फोटो काढायचा तुला. लिटिल पप्पा. लिटिल बाप्पा शरण आहे बघ. छोटा बाप्पा आले रे आले बाप्पा आले रे आले बाप्पा आले. हे बघ, आरती नसते. असं नाही. हा. वार्ता विघ्नाची नाही लागणार रे. पादयाची सर्वांगी सुंदर दिशी डोळ्याची. आणि हा छोटा पप्पा. बोला गणपती बाप्पा. मोरया, बोल बोल मोरया, गणपती बोल. बाप्पा. बोल ना गणपती बाप्पा. बोल नीट बोल. मोरया बोल. मोरया. केस बघा वाढलेत. गावी जायच्या आधी कट करायचे. तर डबे वाजून झाले असतील तर आम्ही ब्लॉगचा एंड करतो. तर मस्तपैकी छान असं सेलिब्रेशन. एवढं पब्लिक आलं आम्हाला माहिती नव्हती एवढी जण येतील. काय का मम्मी? भरपूर जण आली छान वाटलं पण. आणि हा पहिल्यांदा आले ना. मस्त वाटलं. छान सेलिब्रेशन झालेलं आहे. पहिल्यांदा एवढा मोठा अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं. आमची सगळी धांदळ उडाली. ती पण रूम पॅक ही पण रूम पॅक. बाजूला पण रितेशच्या घरी बसवलं मग. तर छान वाटलं पब्लिक. मस्त मस्त वाटलं ना. मस्त. हा तर छान. पुलाव पण छान झालेला, सूप पण छान, सगळेच छान झालं. तर चला जेवणच छान. सगळ्यात जेवण. तुला काय बोलायचं? केक पण छान. आता मी काय बोलू मग? पापड. तर चला ब्लॉगचा करूया आता एंड करूया आणि भेटूया उद्या. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री. शुभरात्री.